तुमचं सुपर डिश मराठी व्लॉगरमध्ये। आणि सकाळचे वाजलेत 9:40 आणि ब्लॉगला केलं मी आता स्टार्ट। करा जय शिवराय। तर आताच आमची देवपूजा ते झाली आणि मी ही कुंकू लावले आणि सॅमला पण लावलेलं आहे। तर आज सॅमनं म्हणला की मम्मा मला कुंकू लाव, तर सॅमला पण लावलंय आणि ब्लॉगला स्टार्ट केलाय। तर दिवसभर काय काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर करेन आज। जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सुपर डिश मराठी व्लॉगरला सबस्क्राईब करा आणि सोबत जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा। आमचे व्हिडिओ पहा, आम्हाला सपोर्ट करा पुढे घेऊन जाण्यासाठी। तर सॅम तुम्हाला खूप आवडतोय, छान छान अशा सॅमविषयी कमेंट येतात, तर तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे चॅनल पुढे घेऊन जाण्यासाठी। काय हां बोल। पुढे चॅनल घेऊन जायला। संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:40 आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची। आणि निरंजन के दादाची कमेंट आली आहे की मसाला राईस दाखवा, तर आज मी निरंजन दादाची कमेंट पूर्ण करते, मसाला राईस बनवून दाखवते माझ्या पद्धतीनं, गावाकडच्या घरात आहे त्या साहित्यामध्ये। तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया। आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच जो बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, सपोर्ट करा। तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे आपलं चॅनल पुढे घेऊन जाण्यासाठी। तर उशीर न करता करूया रेसिपीला सुरुवात। बारीक चिरून घेतलेला कांदा, लाल पिकलेला टोमॅटो चिरून घेतलाय, मटर, कच्चे शेंगदाणे, कोथिंबीर आणि फ्लावर। हे मसाले आपण सर्वप्रथम भाजून घेऊयात। तर हलकेसे असे मसाले भाजून घ्यायचे आपल्याला 2-3 मिनिट, तर जास्त भाजायचं नाही। तर मसाले भाजलेले आहेत, आता हे मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ह्याचं बारीक करून मसाला बनवते। तेल गरम झालेला आहे, तर फोडणीसाठी टाकूया मोहरी, जिरे, दालचिनी आणि तमालपत्र, अद्रक लसूण पेस्ट, आणि हे आपले घेतलेले साहित्य टाकूया। सर्वप्रथम कांदा, छान असं मिक्स करून घेऊया। 1 चमचा खोबरं, हळद पावडर, धने पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ। हे छान मिक्स करून घेऊया। आणि बटाटे मी विसरली होते टाकायचे, तर बटाटे घेऊया टाकून आणि छान असे हे हलवून घेऊया। हे आपण आता झाकण ठेवूया। तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय आपण आता हे धुवून घेतलेले तांदूळ ह्यामध्ये टाकूया। तर हे रेग्युलर आम्ही जे तांदूळ वापरतो तेच तांदूळ आहेत, तुम्हाला पाहिजे तसे तांदूळ तुम्ही टाकू शकता। छान असं हे 2 मिनिट मिक्स करून घ्यायचं।
तर 1 वाटी तांदूळ आहेत, तर मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. तर आपण जे सुरुवातीला मसाला बनवलेला होता, जाडा भरडा बनवलेला आहे मी, ते मसाला टाकून घेऊया. तर ह्या मसाल्यामुळे खूप छान असा आपल्या भाताला सुगंध येतो. तर खूप छान असा सुगंध येतोय. तर हे ठेवते मी झाकून आणि 1 उकळी काढूया आणि परत शेगडी बंद करणार आहे. भाताला उकळी आलेले तुम्ही पाहू शकताय. तर मी आता शेगडी बंद केली आहे. वाफेवरती आपला भात आता शिजणार आहे. मसाला राईस बनवून तयार आहे. चला तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी चमचमीत अशी खमंग मसाला राईस बनून तयार आहे. पिवळे मूग भिजवलेले मी संध्याकाळी, तर हे भिजलेत. तर ह्यातलेच थोडेसे काढून मी कुकरला ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेतले. ते हे मूग आहेत, शिजल्यानंतर असे दिसतात. तर आपण ह्याची आता चटणी बनवणार आहोत. तर खूप पौष्टिक असतात हे. आणि चला मग कशी बनवायची ते पाहूया. कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी शेगडीवर. त्यात टाकून घेऊया तेल. तर 2 पळ्या तेल टाकलेलं आहे मी. तेल गरम झाल्यानंतर टाकून घेऊया जिरे मोहरे. तर जिरे मोहरे तळल्यानंतर टोमॅटो आणि कांदा. आणि सॅमनं वाटून दिलेला अद्रक लसूण. छान असा हलवून घेऊया. आता ह्यामध्ये टाकून घेऊया आपण सुखे मसाले. हळद, चवीपुरतं मीठ, धने पावडर आणि आपला कांदा लसूण मसाला घरगुती घरी बनवलेला. तर कांदा लसूण मसाला मी 2 चमचे टाकून घेते. आणि आपले हे शिजवून घेतलेले मूग त्यामध्ये टाकायचे. छान अशी चटणी आपण मिक्स करून घेतली. तर अशा पद्धतीची चटणी चवीला खूप छान लागते. मी अशा पद्धतीची चटणी हमेशा बनवते. घरात सर्वांना खूप आवडते. तर ही चटणी कशी वाटली कमेंट करून सांगा.
पप्पाच्या अंगाचं नानाची आपली गाय कुठं आहे? ही गुली नाही ते बुकुट दुसरी कुठे गेली बघायचंय. इथं येतं ही गाईला प्यायला पाणी आले होय इथं. हां गाईच्या समोर पाणी आले प्यायला. आता गाय आपली पाणी पिती, चारा खाती, परत सावलीला इथं आराम करते है ना. आता आपल्या गाईला बीबी होतं छोटंसं खेळायला. तर सॅम पडलाय मातीत आणि गुडघ्याला लागले, थोडंसं रक्त पण निघालेलं आहे. आता त्याला डेटॉल ही लावता येत नाही कारण आम्ही घरापासून बाहेर लांब आलेलो आहे. घरी गेल्यानंतर डेटॉल लावू. ओके हां चालते. मग मस्ती जरा कमी करायची रे, का चालत नाही कमी करून? पडशील आता खाली, कशाला उतरतोय? येतेत पप्पा, चला येते तर. पडशील पडशील. आणि ती पट्टी कशाला घेतलाय लाईट फिटिंगची? लावायला सोबतच लागते का खेळायला?